Hi friends, I'm Ankush. Today we are going to learn the use of simple present tense in day-to-day life. की नेमकं वाक्य कसं फॉर्म करायचं, वाक्य कसं बनवायचं आपण हे शिकलो होतो. त्यानंतर सिंग्युलर आणि प्लुरल या गोष्टी शिकलो होतो. आता मला असं वाटतं की तुमच्या ते लक्षात आलं असेल. पण आता आपल्याला आज काय शिकायचं आहे? आज या सिम्पल प्रेझेंट टेन्सचा दैनंदिन लाईफमध्ये काय वापर आहे ते आपण शिकणार आहोत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात ठेवायची आहे. बघा काही ते नियम्स आहेत, फार छोट्या छोट्या गोष्टी मी ते तुम्हाला सांगितलेल्या आहेत. बघा, फर्स्ट यूज काय? फॉर थिंग्स दॅट हॅपन रेग्युलरली. ज्या गोष्टी नेहमी आपल्यासोबत घडतात किंवा नेहमी आपण ज्या गोष्टी करतो त्या गोष्टी जेव्हा आपल्याला बोलायच्या असतात तेव्हा आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्सचा यूज करावा लागतो किंवा वापर करावा लागतो. फॉर एक्झाम्पल दिले आहेत मी दोन. आय प्ले क्रिकेट एव्हरी संडे. प्रत्येक रविवारला मी क्रिकेट खेळतो. म्हणजे ज्या गोष्टी नेहमी आपल्या जीवनामध्ये घडतात. प्रत्येक रविवारला मी क्रिकेट खेळतो. त्याचप्रकारे ही प्लेज क्रिकेट एव्हरी संडे. तोसुद्धा स्थळ म्हणता मी, तोसुद्धा प्रत्येक संडेला क्रिकेट खेळतो. बघा इथे बदल काय? मागच्या पार्टमध्ये आपण घेतलं होतं की वर्ब जेव्हा असतो, आयबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती दिली होती की आयसोबत प्ले घेतला आपण आणि ही सोबत प्लेस घेतला, म्हणजे प्लेला यस लावला. आणि तुम्हाला सांगितलं होतं की सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये जेव्हा सिंग्युलर असेल, थर्ड पर्सन असेल किंवा एक वचन असेल, आय अपवाद म्हणून सोडून द्या. त्यावेळेस जेव्हाही आयच्या व्यतिरिक्त जेव्हाही एक व्यक्ती असेल आणि यू हे प्रोनाऊन पण मी तुम्हाला सांगितलं होतं. यूला पण सोडून द्यायचं बाजूला. यू अनेकांसाठी पण वापरला जातो आणि एकट्यासाठी सुद्धा वापरला जातो. त्याचं उदाहरण म्हणून घेतलं होतं आपण. यू आर अ गुड स्टुडंट, यू आर गुड स्टुडंट्स. अनेकांसाठी पण वापरत, तुम्ही चांगले विद्यार्थी आहात. यू आर अ गुड स्टुडंट, तू चांगला विद्यार्थी आहे. आणि त्यानंतर यू आर गुड स्टुडंट्स, तुम्ही चांगले विद्यार्थी आहे. या पद्धतीने आपण घेतलं होतं. आता बघा, फॉर थिंग्स दॅट हॅपन रेग्युलरली, अशा गोष्टी ज्या नेहमी आपण करतो किंवा घडतात, अशा गोष्टी व्यक्त करण्यासाठी आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर करायचा आहे. म्हणून आपण इथे दोन उदाहरण घेतले आहे. आय प्ले क्रिकेट एव्हरी संडे, ही प्लेज क्रिकेट एव्हरी संडे. हा फरक तुम्हाला आपण शिकलो होतो मागच्या याच्यामध्ये. आता बघा, आपण असं पण म्हणतो आय गेट अप अर्ली इन द मॉर्निंग. नेहमीच आहे आपल्याला, आपण झोपेतून उठतोच ना, आपण म्हणू शकतो आय गेट अप अर्ली इन द मॉर्निंग. अशा पद्धतीने भरपूर काही सेंट आहे ज्या नेहमी गोष्ट. आय ऑलवेज प्ले विथ माय फ्रेंड, आय ऑलवेज गो टू माय फ्रेंड अँड ही ऑलवेज कम्स टू मी टू टेक मी टू द मार्केट. अशा पद्धतीने आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा ज्या दैनंदिन गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडतात त्या व्यक्त जर करायच्या असेल तर आपल्याला काय वापरायचं आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्स. त्यानंतर बघा, सेकंड रूल, फॉर थिंग्स दॅट आर ऑलवेज ट्रू. अशा गोष्टी की ज्या ट्रू आहे, सत्य आहे. त्यासाठी आपण म्हणतो द सन रायझेस इन द ईस्ट. सूर्य हा पूर्वेला उगवतो. हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, याला कोणीही बदलू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, द अर्थ मूव्ज अराउंड द सन. पृथ्वी काय करते? सूर्याच्या भोवताल फिरते. म्हणजे ज्या गोष्टी सत्य आहे, ज्या बदलू शकत नाही, त्याला आपण म्हणू युनिव्हर्सल ट्रूथ. ते जर एक्सप्रेस करायचं असेल तर त्यावेळेससुद्धा आपल्याला काय वापरायचं आहे? सिम्पल प्रेझेंट टेन्स. त्यानंतर बॅट्स फ्लाय ॲट नाईट. वटवाघूळ हे नेहमी रात्रीला उडते. हे एक ट्रूथ आहे, तुम्हाला माहिती आहे ही गोष्ट. असंच म्हणू शकतो मी. तुम्हाला पुन्हा आणखी उदाहरण दिलं की सन रायझेस इन द ईस्ट, द अर्थ मूव्ज अराउंड द सन. जे युनिव्हर्सल ट्रूथ आहे, ज्याला कुणी बदलू शकत नाही, अशा गोष्टी जेव्हा व्यक्त करायच्या असतात तेव्हासुद्धा आपल्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरायचा असतो. इथे परत मी एक गोष्ट सांगत आहे बघा, द सन हा एकटाच आहे, त्यामुळे राईस नाही म्हटलं, राईसेस, त्याला ईएस लावला मी. आणि त्यानंतर बॅट्स अनेक आहेत, अनेक वचन आहेत. द सन हा काय? सिंग्युलर आहे. आणि बॅट्स काय आहे? अनेक आहेत. म्हणून इथे फ्लायला मी असं नाही, फ्लाईज म्हटलं असतं. बॅट जर असतं फक्त, बॅट फ्लाईज ॲट नाईट. पण इथे काय म्हटलं आहे मी? बॅट्स अनेक आहेत. बॅट्स फ्लाय ॲट नाईट. अशा पद्धतीने आपण या सेकंड रूलचा आपण वापर सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये करू शकतो. त्यानंतर तिसरा रूल बघा, फॉर थिंग्स दॅट स्टे द सेम फॉर लाँग टाईम. काही गोष्टी अशा असतात की आपण बऱ्याच दिवसापासून त्या गोष्टी करत आहे. त्याचं उदाहरण आपण इथे घेतलेलं आहे. काही गोष्टी अशा असतात की ज्या खूप दिवसापासून आपण नेहमी त्या गोष्टी करत असतो. म्हणून इथे उदाहरण घेतलं आहे, माय फादर वर्क्स इन अ बँक. माझे वडील बँकेत काम करतात. मग आजच करत आहे का?
नाही, खूप दिवसापासून करत आहे आणि आता पण करत आहे. हां, ज्या दिवशी ते रिटायर्ड होतील त्या दिवशी टेन्स बदलून जाईल, तेव्हा पास्ट टेन्स येईल, ते आपण पुढे शिकूच. पण सध्या ते कार्यरत आहे, ते कार्यरत आहेत. म्हणजे सध्या ते कुठे काम करतात? बँकेत काम करतात. म्हणजे जी गोष्ट बघा इथे काय म्हणलं आहे, फॉर थिंग्स दॅट स्टे द सेम, फॉर थिंग्स दॅट स्टे द सेम फॉर लाँग टाईम. खूप दिवसापासून एकच गोष्ट जी घडत आहे ती गोष्ट सांगण्यासाठी सुद्धा आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर करू शकतो. त्यानंतर दुसरं एक्झाम्पल बघा, दे लिव्ह इन मुंबई. ते मुंबईला राहतात. आत्ताच राहत आहे का? प्रेझेंट टेन्समधली गोष्ट आहे, म्हणजे ते आता पण राहत आहे, आधी पण राहत होते आणि पुढे पण राहणार आहे. त्यानंतर किती दिवस राहणार आहे हे आपल्याला एक्झॅक्ट माहीत आहे. मग सध्या ते मुंबईमध्ये राहतात म्हणून आपण काय म्हणतो, दे लिव्ह इन मुंबई. दे लिव्ह इन मुंबई. ते मुंबईमध्ये राहतात. म्हणजे एखादी गोष्ट खूप दिवसापासून ते तिथे राहत आहे किंवा आता पण राहत आहे आणि पुढे पण राहील, पण पुढे किती दिवस राहील हे आपल्याला माहिती नाही. अशा गोष्टी व्यक्त करण्यासाठी सुद्धा सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर होतो. फॉर एक्झाम्पल, आय ऑलवेज स्टडी. मी नेहमी अभ्यास करतो. ज्या गोष्टी नेहमी होतात त्याच पद्धतीने बघा. त्यानंतर दे लिव्ह इन मुंबई, इथे पण तोच फरक होता की अनेक दे काय आहेत, अनेक वचन आहे म्हणजे प्लुरल आहे. म्हणून आपण लिव्ह हा जो वर्ब घेतला, राहण्याची क्रिया, त्याला आपण यस किंवा येस लावला नाही, कारण दे काय आहे, अनेक आहेत, ते आहेत, एक आहे का नाही. इथे माय फादर हे एकटे आहे, मग आपण वर्कला यस लावला, आपण वर्क्स म्हटलं. माय फादर वर्क्स इन अ बँक. अशा पद्धतीने सिम्पल प्रेझेंटचा वापर आपण दैनंदिन लाईफमध्ये करू शकतो. त्यानंतर एक फोर्थ रूल आहे, दॅट इज अ पार्ट ऑफ फिक्स टाइम टेबल. टू एक्सप्रेस अ फ्युचर इव्हेंट दॅट इज अ पार्ट ऑफ फिक्स टाइम टेबल. म्हणजे असे इव्हेंट किंवा अशा घटना की ज्या फ्युचरशी संबंधित आहे, म्हणजे भविष्याशी संबंधित आहे, पण एक फिक्स टाइम टेबल आहे. म्हणून याचं एक उदाहरण घेतलं आहे आपण, द मॅच स्टार्ट्स ॲट 9 o'clock. हा टाइम टेबल आहे फिक्स. मॅच किती वाजता सुरू होणार आहे? 9 वाजता. सुरू झाली का? नाही. संपली का? नाही. अशा वेळेससुद्धा आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर करू शकतो. आपण आणखी एक दुसरं एक्झाम्पल, सॉरी फॉर दॅट, स्पेस नसल्या कारणाने एक आणखी उदाहरण घेऊ शकलो नाही. आपण त्या ठिकाणी असं पण म्हणू शकतो, ट्रेन अराईव्ज, द ट्रेन अराईव्ज ॲट 10 o'clock. 10 o'clockला ट्रेन येणार आहे. हा फिक्स टाईम टेबल आहे. ज्या गोष्टी फिक्स आहेत, माझ्या जॉबसाठी निघणार आहे किंवा आय गो टू माय जॉब, असं पण तुम्ही म्हणू शकता, जो फिक्स टाईम टेबल आहे. असं पण म्हणू शकता की ॲट 9 o'clock आय डू माय स्टडी, असं पण तुम्ही म्हणू शकता. म्हणजे सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये या साऱ्या गोष्टी आपण अशा पद्धतीने एक्सप्रेस करू शकतो. त्यानंतर आणखी तुम्हाला काही वेगळ्या गोष्टी सांगायच्या आहे की सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये तुम्ही तुमचं डेली रुटीन सांगू शकता. फॉर एक्झाम्पल, आय गेट अप अर्ली इन द मॉर्निंग, देन आय गो टू द बाथरूम अँड स्प्रँकल सम वॉटर ऑन माय फेस, देन आय गेट फ्रेश. आफ्टर गेटिंग फ्रेश आय टेक माय ब्रेकफास्ट. आफ्टर टेकिंग ब्रेकफास्ट आय गेट रेडी टू गो फॉर जॉब. बघा, इथे पूर्णपणे मी सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरलेला आहे. म्हणजेच डेली रुटीनमध्ये सुद्धा आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर करू शकतो. आणि त्यानंतर एक दुसरी गोष्ट, क्रिकेटची कमेंट्री जेव्हा तुम्ही ऐकाल तर तिथेसुद्धा सिम्पल प्रेझेंट टेन्सचा जास्तीत जास्त वापर करण्यात येतो. या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या. आणि हा यूज आहे की नेमका सिम्पल प्रेझेंट टेन्स आपल्या दैनंदिन लाईफमध्ये आपल्याला कुठे वापरायचा आहे, तर या नियमानुसार तुम्ही वापरू शकता. याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. मराठीमध्ये सांगितलं आहे, थिंग्स दॅट हॅपन रेग्युलरली. अशा गोष्टी की ज्या नेहमी घडतात किंवा नेहमी आपण करतो, अशा गोष्टी जेव्हा आपल्याला व्यक्त करायच्या असतात किंवा एक्सप्रेस करायच्या असतात त्यावेळेस आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरतो. त्यानंतर फॉर थिंग्स दॅट आर ऑलवेज ट्रू, अशा गोष्टी की ज्या सत्य आहे, ज्याला कोणीही बदलू शकत नाही. म्हणून त्याचं उदाहरण पण आपण इथे घेतलेलं आहे की द सन रायझेस इन द ईस्ट, द अर्थ मूव्ज अराउंड द सन, बघा, बॅट्स फ्लाय ॲट नाईट. अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल्स घेतलेले. त्यानंतर फॉर थिंग्स दॅट स्टे द सेम फॉर अ लाँग टाईम. एखादी गोष्ट आपण नेहमीसाठी एखाद्या ठिकाणी राहत आहोत किंवा एखाद्या ठिकाणी काम करत आहोत, त्याचे उदाहरणं पण आपण इथे घेतलेले आहेत. की त्याचं उदाहरण काय घेतलं आहे आपण, माय फ्रेंड, नवीन घेत आहे, माय फ्रेंड लिव्ज इन मुंबई. माझा मित्र मुंबईला राहतो. म्हणजेच आता पण राहतो आणि आधीपासून राहत आहे किंवा भविष्यातही काही दिवस तो राहणार.
पण आपण उदाहरण इकडे दे लिव्ह घेतलं, मी ते सिंग्युलरचं घेतलं. माय फ्रेंड लिव्ज इन मुंबई, पण दे लिव्ह इन मुंबई. दे काय अनेकवचन आहे. त्याचप्रकारे की एखादी इव्हेंट किंवा घटना बघा, टू एक्सप्रेस फ्युचर इव्हेंट दॅट इज अ पार्ट ऑफ फिक्स टाइम टेबल. ज्या फिक्स टाइम टेबल आहे. टुमारो आय गो टू द जिम. उद्या मी जिममध्ये जाणार आहे. हे फिक्स ठरलेली गोष्ट आहे. असं पण एक उदाहरण घेऊ शकतो. टुमारो आय गो टू माय अंकल्स हाऊस. उद्या मी माझ्या अंकलच्या घरी जाणार आहे. गोष्ट कशातली आहे? फ्युचरमधली आहे. पण मी बोलत कोणत्या सेंटेन्समध्ये आहे? प्रेझेंट टेन्समध्ये. म्हणजे अशा पद्धतीने पण आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सचा वापर करू शकतो. यासाठी तुम्हाला थोडा अभ्यास करावा लागेल, थोडं रीडिंग करावं लागेल आणि काही एक्झाम्पल्स बनवून पाहायचे. जो आपण पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट समजून सांगितलं की सेंटेन्स कसं फॉर्म करायचं, कसं कन्स्ट्रक्ट करायचं, हे जे सांगितलं होतं त्याची थोडी प्रॅक्टिस करा. तुम्हाला जमेल आणि जास्तीत जास्त बोलण्याचा प्रयत्न करा. दॅट्स द ओनली ट्रूथ. विदाउट स्पीकिंग, whenever you don't start to speak, you will never speak. That's the universal truth. सो जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करत नाही किंवा सेंटेन्स कन्स्ट्रक्ट करून बघत नाही तोपर्यंत आपल्याला जमणार नाही. आणि परत सांगतो, जर यातलं आणखी काही कळलं नसेल तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. ओके. पुढच्या पार्टमध्ये आपण प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स बघू आणि मग बघू सिम्पल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्युअस टेन्समध्ये काय फरक आहे हे पण तुम्हाला शिकायला मिळेल. आणि दैनंदिन लाईफमध्ये प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा काय वापर आहे ते पण आपण शिकणार आहोत. आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.